देशातील सर्वात जास्त पाण्याचा साठा असलेले शहर म्हणून नवी मुंबईची ओळख आहे। या शहरात आहे त्यापेक्षा दुप्पट लोकसंख्या झाली तरी पाणी पुरेल इतका पाणी साठा उपलब्ध आहे। असे असले तरी पाणी चोरीचे प्रमाणही मोठे आहे। आपण पाहत असलेले दृश्य हे पाणी चोरीचा उत्तम नमुना आहे। ही हिरवाईने नटलेली नर्सरी आहे वाशी कोपरखेने रस्त्यावरील बोंडकुळे बस थांब्याजवळ। या ठिकाणी पाणी चोरी किती बेमालूमपणे होत आहे त्याची दृश्य आहे। हा मोठा पाईप आहे तो शहरात पाणी सोडण्यासाठी बसवलेल्या पंप हाऊस मधून बाहेर आलेला। या पाईपला छिद्र पाडून त्यात पेट्रोल पाईपच्या आकाराचा अत्यंत छोटा पाईप जोडून पाणी घेतले जात आहे। आपण पाहत आहात तो मुलगा अशा एका छोट्या पाईपमधून आलेले पाणी नर्सरीतील झाडांना देत आहे। आता आपण पाहूयात की हा पाईप कुठून आला आहे। अशा पद्धतीने पाईप मध्ये हा छोटा पाईप टाकण्यात आला आहे। या ठिकाणी आपण पाहत आहात की अंघोळी आणि इतर कामासाठी हेच पिण्याचे पाणी वापरले जाते। हा पाईप ज्या ठिकाणी गेला आहे ती छोटी खोली आहे ती पाणी सोडणे आणि बंद करणाऱ्या वॉल्वची। हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा बोर्ड पाहून कशा पद्धतीने पाणी चोरी होते हे आपण पाहत आहात। आता या नर्सरीत काम करणारा छोटू काय म्हणतो ते पाहूया। अभी हमको 3 महीना हुआ है। कब से नर्सरी है? 15 साल हो गया। जाना आता है? ऐसा ही पानी 9 बजे फिर बंद हो जाता है। शाम को 3 बजे आता है फिर। एवढी बिंदास चोरी होत असल्याचा आपण हा नमुना पाहिला। पाणी चोरी होते की नाही याचे निरीक्षण करण्यास कंत्राटदार नेमलेले असतात, मात्र कंत्राटदार कसे काम करतात यावर पालिका अधिकारी कसे लक्ष ठेवतात हेच यावरून सिद्ध होत आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट मुसा सह शेखर हंपन्स यांचा रिपोर्ट।